हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 15वा अध्याय शिकणार आहोत, पुरुषोत्तम योग. तर हा अध्याय छोटा आहे, पण तरीही प्रत्येक श्लोकामध्ये खूप अर्थ दडलेला आहे. तर आता वेळ न घालवता मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदना आपण जिकडनं आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहिली, इस्कॉनच्या मंदिरांची स्थापना केली, त्यांनी जर हे ज्ञान आपल्याला दिलं नसतं तर हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना साष्टांग नमस्कार करूया आणि हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेन केलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आणि माझे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी, कीर्तन करायला येणाऱ्या बायका, आमची टेक्निकल टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर काल आपण बघितलं गुणत्रय विभाग योग. आता मला कोण सांगेल की 3 गुण कोणते आहेत, आपण कुठल्या 3 गुणांनी बद्ध होतो? कोण सांगेल? हात वर करू शकता. संजीव प्रभूजी. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. खूप छान. बरं, आपण सत्वगुणाने कसे बांधले जातो? कोण सांगेल? हात वर करा. सत्वगुणांनी आपण कसे बांधले जातो? बरं, परत संजीव प्रभूजी बोला. माताजी, सत्वगुणांनी अहंकार येतो, रजोगुणांनी मोह लोभ निर्माण होतो आणि वासना राग निर्माण होतो, क्रोध निर्माण होतो. बरं, इतरांना कोणाला सांगायचंय आपण सत्वगुणांनी कसे बांधले जातो? पूजा माताजी.
सत्वगुणांमध्ये आपण सुख आणि ज्ञानाने बांधले जातो. बरोबर. आपण तिन्ही गुणांमध्ये आपण कृष्णाकडे जात नाही. जेव्हा सत्वगुणामध्ये असतो तेव्हा आपल्याला ज्ञान असतं. ज्ञानामुळे आपल्याला सुख असतं, आपण आनंदी असतो, आपण कुठली वाईट गोष्ट करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं आता मी आहे तो खूप बरा आहे, मी कृष्ण प्राप्तीसाठी प्रयत्न कशाला करू. म्हणून हा जो माणूस आहे हा सुखात आनंदात असतो, म्हणून तो ज्ञानाने सुखाने आनंदाने बद्ध असतो. आणि रजोगुणातला माणूस कसा बद्ध असतो, तो फक्त एकसारखा फळाचा विचार करत असतो आणि त्याला असंख्य इच्छा असतात, त्यांनी तो बद्ध असतो. आणि तमोगुण म्हणजे काय, कोण सांगणार आहे? आता इतरांनी पण उत्तर द्या. कोण सांगणार आहे तमोगुण म्हणजे काय? डायरेक्टली अनम्यूट नका करू, हँड करा. हा, यस. शिल्पा माता, हा बरं, संदेश प्रभूजी बोला. तमोगुण द्वेष मत्सर हे सगळं मनात येतात आणि मग वाईट कृत्यांनी किंवा वाईट ऍक्टिव्हिटीजनी. हा बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात अंधकार आणि अज्ञानी जो माणूस असतो, अंधकारात असतो, अज्ञानामुळे तो तमोगुणी असतो. तर आपण हे 3 गुण बघितलेले आहेत, त्यांची वैशिष्ट्ये. मग त्या गुणामध्ये असताना माणूस कोणकोणती कर्म करतो आणि त्या गुणांमध्ये मृत्यू आल्यावर तो कुठे जातो आणि गुणातीत कसे व्हायचे. जेव्हा आपण कृष्णाचा जप करतो, शास्त्र कृष्णाबद्दल वाचतो, किंवा आपण मंदिरामध्ये कृष्णाच्या मंदिरात जाऊन सेवा करतो, म्हणजे थोडक्यात जेव्हा आपण अकर्म करतो तेव्हा आपण या तिन्ही गुणांच्या पलीकडे जातो. या तिन्ही गुणांच्या पलीकडचा जो गुण आहे त्याला शुद्ध सत्व म्हणतात. आणि जेव्हा जे कोण कृष्णाची आराधना करतात किंवा जप करतात किंवा कृष्ण मंदिरात जाऊन सेवा करतात, ते शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित असतात. तर आजचा हा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग, त्यात आपण बघूया एक सार आहे हे जे काय आता मी सांगते तुम्हाला ते, की आता हे जे आपलं भौतिक जग आहे हे राहण्याचं काही ठिकाण नाहीये. म्हणून कृष्ण काय आपल्याला सांगतो की तुम्ही हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगात तुम्ही राहू नका, माझ्याकडे या. मग कृष्ण सांगतो की त्याच्याकडे कसं आपल्याला जाता येईल. आणि मग एकसारखं आपलं स्थलांतर होत असतं. आत्मा जो असतो तो एका शरीरात नाही राहत, एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात जातो. पण ज्याला ज्ञान चक्षु असतात तो हे या सर्व गोष्टी समजू शकतो. मग आता कृष्ण कोण आहे? कृष्ण आपला पालन करताय. मग ते परत आज इकडे सांगितलेलं आहे की कृष्णाचं आणि आपलं नातं काय आहे. आणि मग शेवटी वेदांत सूत्रांचा सार सांगितलेलं आहे की आपण कृष्णाचे आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कृष्ण भक्ती केली पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्णा. पल्लवी माताजी सर्वांना म्यूट करता का? माताजी मी करते, तुम्ही अनम्यूट करून घ्या माताजी. हा चालेल. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत.
जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरी कृष्ण. आता हे जे आपलं जग आहे याची तुलना केलेली आहे आध्यात्मिक जगाबरोबर. आता मी तुम्हाला सांगते तुलना का केलेली आहे. आता एक गोष्ट सांगते. एक मुलगा असतो आणि तो नदीच्या किनाऱ्यावरून चालला असतो, खाली बघत चाललेला असतो. तेव्हा त्याला नदीमध्ये एक प्रतिबिंब दिसतं झाडाचं आणि खूप सारे त्याला आंबे दिसतात लागलेले आणि त्याला आंबे खूप आवडत असतात. म्हणून तो विचार करतो मी हे सगळे आंबे घेईन आणि तो नदीमध्ये उडी मारतो. पण एक सुद्धा आंबा त्याच्या हाती लागत नाही. असे बरेचदा तो प्रयत्न करत असतो आणि काय करावं असा विचार करत असतो. तर तिकडे जवळच त्याला एक माणूस दिसतो, बसलेला असतो आणि तोही बघत असतो. हा मुलगा एकसारखा पाण्यात जातोय आणि बाहेर येतोय. मग त्याला वाटतं की आता मी या माणसाला सांगेन की तू मला आंबे काढून दे. पण असं त्या माणसाला सांगितल्यावर तोही अर्धे आंबे घेऊन जाईल, मग मला आंबे कमी पडतील. या विचाराने तो सांगत नाही आणि प्रयत्न करतच राहतो. आणि शेवटी काय होतं, संध्याकाळ होते आणि कंटाळून तो त्या माणसाकडे जातो आणि म्हणतो की मला हे आंबे काढता येत नाहीये. तर हा माणूस म्हणतो दाखव बरं कुठे आहेत म्हणून. आणि तो घेऊन जातो आणि नदीच्या किनाऱ्यावरचं ते प्रतिबिंब दाखवतो. मग तो म्हणतो बरं तू थांब इकडे, मी तुला सगळे आंबे देतो. आणि जवळचं जे झाड असतं त्या झाडावर चढून हा माणूस याला सगळे आंबे देतो. आता अगदी त्याचप्रमाणे आपलं सुद्धा हे जे जग आहे, भौतिक जग, हे प्रतिबिंब आहे. इकडे आपण आनंद शोधत असतो, इकडे कुठेही आनंद मिळत नाही. अगदी या मुला सारखं आपण सर्व आनंदाच्या पाठीमागे असतो. पण या आनंदाचा बेस कुठे आहे, आपल्याला कुठे जायचंय हे आपल्याला माहित नसतं आणि आपण विचारत पण नाही. ज्याप्रमाणे एका माणसाला तहान लागली आणि विहीर आहे आणि जवळ समुद्रही आहे, तर समुद्राचा अथांग पाणी बघून तो विचार करतो आता मी समुद्राच्या इकडे जाईन. विहीर काय आहे, केवढी लहान आहे, मी समुद्राकडे जाईन. आणि तिकडे काय त्याची तहान भागत नाही. अगदी या मुलासारखं आपण ही चुकीच्या ठिकाणी आनंद शोधत असतो. आता हे इकडे का म्हटलंय की हे जे आपलं भौतिक जग आहे, आध्यात्मिक जगाचं ते एक प्रतिबिंब आहे. कारण आध्यात्मिक जगात जे काय होत असतं त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट या जगामध्ये होत असतं. आता उदाहरणार्थ खरं प्रेम जे आहे ते आध्यात्मिक जगामध्ये आहे. इकडे आपल्या भौतिक जगामध्ये फक्त काम आहे, प्रेम नाही. मग आध्यात्मिक जगामध्ये आश्रित राहणे म्हणजे कृष्णावर, नारायणावर आश्रित राहणे हे खूप चांगलं मानलं जातं. आणि कृष्ण आपला पालन करताय, आपला देखभाल तो करतो, आपल्याला काही करावं लागत नाही. पण इकडे दुसऱ्यांवर आश्रित राहणं भौतिक जगात चांगलं मानलं जात नाही. कोणीही जन्मभरासाठी तुमचं पालन पोषण करणार नाही. तिकडे तसं नाहीये. तुम्ही तिकडे एकदा त्या जगात गेल्यावर कृष्ण तुमची देखभाल, तुमचं पालन पोषण, तुम्हाला जे काय हवंय ते कृष्ण सर्व काही देत असतो. आता तिकडे आध्यात्मिक जगामध्ये जे जीवात्मे असतात ते कसे असतात, ते फक्त एकसारखा कृष्णाचाच विचार करत असतात किंवा कृष्णाच्या शुद्ध भक्तांचा विचार करत असतात. मी कृष्णाची सेवा कशी करू याबद्दलचा विचार करत असतात. इकडे आपण कोणाचा विचार करत असतो, पहिल्यांदा आपण आपल्या स्वतःचा विचार करत असतो. कृष्णाचा विचार करण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात आणि आपल्याला एकसारखी आठवण आपणच आपल्या मनाला
करतो. आता सकाळी मला जप करायचंय, आता संध्याकाळी मला थोडं वाचन करायचंय, परत रात्री झोपायच्या अगोदर जप करायचा. तर हे जे आपल्याला खूप प्रयत्न करून आपण या गोष्टी करतो आणि तिकडे ही जे मुक्त जीवात्मे आहेत ते विदाउट एफर्ट अगदी नॅचरली या गोष्टी करतात. कृष्णाचं स्मरण, कृष्णाची सेवा त्यांना प्रयत्न करावा लागत नाही. तर अशामुळे त्यांनी सांगितलंय की हे जे आपलं जग आहे भौतिक, हे आध्यात्मिक जगाचा एक प्रतिबिंब आहे. आता होतं काय बघा, आपण या प्रतिबिंबाकडे बघतो. समजा जर एक पर्वत असेल आणि त्याचा पाण्यामध्ये प्रतिबिंब जर तुम्ही बघितला तर त्या पर्वताचा बेस असेल तो वर दिसेल आणि एकदम जे खाली आहे वर त्या पर्वताचा पीक शिखर दिसेल आणि सॉरी शिखर खाली दिसेल आणि बेस वर दिसेल. आणि जेव्हा तुम्ही असं बघाल तेव्हा तुम्ही असं म्हणाल की मी पर्वतावर चढणार कशी. नॉर्मल जेव्हा आपण पर्वतावर चढतो तेव्हा बेस खूप मोठा असतो आणि हळूहळू आपण वर जाऊ शकतो. पण जर हे उलट केलं तर तुम्ही म्हणाल मी पर्वतावर जाणार कशी, मला चढताच नाही येणार असं तुम्ही म्हणाल. तसंच अगदी इकडे आपण या आध्यात्मिक जगात राहून आपण विचारच करू शकत नाही की आपण या भौतिक जगात राहून आध्यात्मिक जगामध्ये मी कशी जाऊ शकीन. तिकडे लोक एकसारखा कृष्णाचं स्मरण कसं करत असतात हे आपल्याला याचा जरा सुद्धा अंदाज येत नाही आणि आपण म्हणतो नाही हे शक्यच नाहीये. पण आता इकडे आपल्याला समजतं की कृष्ण सांगणार आहे शक्य आहे, तुम्ही हे भौतिक जग सोडा आणि तुम्ही माझ्याकडे या. तर आता इकडे हा जो तुम्हाला वृक्ष दिसतोय याची जी मुळं आहेत ही मुळं वर आहेत. इकडे मूळ म्हणजे काय, जिकडनं झाडाचा उगम होतो. आपलं हे भौतिक जग आहे, या भौतिक जगाचा आता या सृष्टीपुरतं मी बोलते. उगम स्थान कुठलंय, ब्रह्मलोक. ब्रह्मदेवानी ही सृष्टी निर्माण केली आहे म्हणून हे जे उगम स्थान आहे त्याला आपण मूळ म्हणतो. आणि हे जे आपलं झाड जे असतं पृथ्वीवर आपण बघतो त्या झाडाला पोषण ऊन, पाऊस आणि माती या 3 जणांकडून ते पोषलं जातं. पण हे जे भौतिक जग आहे आणि हे झाड आहे याला पोषण कुठून मिळतं, 3 गुणांपासून पोषण मिळतं. म्हणून हा जो वृक्ष आहे हा जणू काही अविनाशी आहे, कारण आपल्या इच्छा संपतच नाही, आपण कुठल्या ना कुठल्या तरी गुणात राहतच असतो. म्हणून हा वृक्ष जणू काय अविनाशी आहे. आणि इकडे तुम्हाला शाखा दिसतात, ज्या वरच्या शाखा आहेत ते म्हणजे पृथ्वीच्या वरची ग्रह आहेत. तुम्ही चांगलं कर्म केलं तर तुम्ही वरच्या फांद्यांवर जाता, तुम्ही जर वाईट कर्म केलं तर तुम्ही खालच्या फांद्यांवर जिकडे पशु आहेत या ठिकाणी तुम्ही जाता. तर अशा प्रमाणे हा वटवृक्ष आहे हा शाश्वत आहे, कारण या वृक्षाचं पोषण इच्छांवर झालेलं असतं आणि इच्छा पण शाश्वत असतात, त्या संपतच नाही. ज्याप्रमाणे आपल्याला प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसतं, हे जे प्रतिबिंब आहे हे प्रतिबिंब इच्छांवर आधारित आहे किंवा इच्छांची नदी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे या शाश्वत वटवृक्षाचं प्रतिबिंब दिसतं. आता इकडे त्यांनी सांगितलंय या
वृक्षाची जी पानं आहेत ती पानं म्हणजे वैदिक मंत्र आहेत. तर हे म्हणजे काय, मंत्र म्हणजे काय, किंवा जे आपले वेद आहेत त्यात एक मोठा सेक्शन आहे कर्मकांड. आणि कर्मकांडात असं सांगितलंय की तुम्ही अमकं अमकं दान करा, मग तुम्हाला अमक्या अमक्या लोकांमध्ये जाता येईल. तुम्ही अमकं अमकं चांगलं काम करा, म्हणजे समजा असेल रुग्णांची सेवा करा, तुम्ही समाजासाठी काहीतरी करा, आणि असं केल्यावर तुम्हाला स्वर्गलोकाची प्राप्ती होईल. तर असं असल्यामुळे ही जी पानं आहेत ही या वैदिक मंत्र आहेत, ही अशा तऱ्हेने पोषण करतात एका आत्म्याचं की तो आत्मा हे वृक्ष सोडूनच नाही जाणार, तो वर जाईल. आणि समजा जर त्यांनी चांगली कर्म नाही केली तर तो खाली जाईल. तर अशा तऱ्हेने हा जो वृक्ष आहे त्याची तुलना या भौतिक जगाबरोबर केली आहे. आता आपण पुढे बघूया. इकडे तुम्हाला हे बघा, इकडे माणसं दिसतात. काही माणसं जी आहेत ती चांगलं काम करतायत. हवन, होम, यज्ञ हे आपल्या वेदांमध्ये सांगितलंय. ते करून सुद्धा तुम्ही उच्च ग्रहांवर जाऊ शकता. पण समजा जर तुम्ही विकर्म केलं तर मग तुम्हाला पशु योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. अशा तऱ्हेने एक आत्मा वर खाली एकसारखा करत असतो. आणि जे जिकडे आध्यात्मिक जग आहे ही इच्छा आहे, इच्छांची नदी आहे. ही इच्छांची नदी ओलांडून तो जाऊ शकत नाही, कारण तो नेहमी स्वतःचा विचार करत असतो आणि त्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी तो एकसारखा झगडत असतो. म्हणून तो ही जी नदी आहे ही पार करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. तर हे झाड जे त्यांनी सांगितलंय की झाडाचं मूळ म्हणजे ब्रह्म आहे आणि त्याची पानं म्हणजे वैदिक मंत्र आहे. आणि फळं म्हणजे काय, फळं म्हणजे आपण जे काय कर्म करतो आणि मग आपल्याला फळरूपी काय मिळतं, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही फळं आहेत. आणि ही या ज्या डहाळ्या आहेत त्या म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत. वरच्या ज्या फांद्या आहेत त्या उच्च ग्रह आहेत आणि खालच्या ज्या फांद्या आहेत त्या तिकडे पशुयोनी किंवा पृथ्वीच्या खालचे ग्रह आहेत. की जेव्हा आपण कुठलेही विकर्म करतो आपण खाली घसरतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 3 आणि 4. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छाटून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परम पुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परम पुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुम्ही हे जे इकडे या वटवृक्षामध्ये एकसारखे फिरत बसलाय वर खाली या भौतिक जगामध्ये, तर हे भौतिक जग
तुम्ही सोडा आणि माझ्याकडे या. बरं, आपण काय म्हणतो, आता समजा जर आपण एका खुर्चीवर बसलेलो आहोत, आपल्याला सांगितलं उठ म्हणून, आपण लगेच म्हणतो दुसरी खुर्ची आहे, प्लास्टिकची खुर्ची असेल तर आपण म्हणतो मला लाकडाची खुर्ची पाहिजे, लाकडाची खुर्ची असेल तर म्हणतो मला सोन्याची खुर्ची पाहिजे. म्हणजे आपण आपली जागा जी आहे थोडक्यात ती सोडायलाच तयार नसतो. आणि कृष्ण आपल्याला काय सांगतो की ते तुम्ही सोडू शकाल, हे जे भौतिक जग आहे सोडू शकाल. कशानी? वैराग्याच्या कुऱ्हाडीनी तुम्ही हे झाड कापा. मग आता वैराग्य जर निर्माण करायचं असेल तर ते आपण कसं करायचं? पहिलं म्हणजे आपण ज्ञान मिळवलं पाहिजे. ते ज्ञान कोणाकडून मिळवायचं? प्रामाणिक आध्यात्मिक गुरु. तो आध्यात्मिक गुरु तुम्हाला काय सांगेल? तुमचं आणि कृष्णाचं नातं काय आहे आणि कृष्णाला शरण कसं जायचं हे जेव्हा तुम्हाला सांगेल आध्यात्मिक गुरु आणि ते तुम्हाला पटेल, तेव्हाच तुम्ही वैराग्याने हे जे भौतिक झाड आहे हे कापू शकता. आणि वैराग्य तुम्हाला ज्ञानाने आलं पाहिजे, ते वैराग्य टिकतं. जर तुम्हाला वैराग्य फ्रस्ट्रेशननी आलं की हे काय आहे भौतिक जग, इकडे सगळं मला काय हवं ते काहीही मिळत नाही, अशा तऱ्हेने जर वैराग्य आलं तर ते वैराग्य जास्त काळ टिकू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला वैराग्य ज्ञानाने आलं पाहिजे, ज्ञानाने हे झाड तुम्ही कापलं पाहिजे. हो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. न तद् भासयते सूर्यः न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगतोय हे भौतिक जग सोडा, तुम्ही माझ्याकडे या. पण त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे हे आपल्याला माहित तर पाहिजे. कारण आपण हुशार खूप असतो, आपण म्हणतो ठीक आहे तुम्हाला हे सोड म्हणून सांगतोय, पण तुझं जग कसं आहे याची माहिती नाहीये मला, मी उगीच कशाला हे माझं भौतिक जग सोडू. म्हणून कृष्ण आपल्याला त्याच्या जगाबद्दलची माहिती सांगतं. मग माहिती सांगताना आपल्याला समजतं की जे गोलोक वृंदावन किंवा जे वैकुंठ लोक आहे तिकडे सूर्य, चंद्र, वीज, अग्नी हे लागत नाही. तिकडे ते ती जी लोक आहेत त्यांना त्यांचा स्वयंप्रकाश आहे. आणि कृष्णाच्या शरीरातून सुद्धा जे तेज बाहेर निघतं ते त्या पूर्ण लोकाला प्रकाशित करतं. म्हणून तिकडे सूर्य, चंद्र याची जरूरत लागत नाही. आता आपल्याला कृष्णाची तुलना सूर्याबरोबर करता येईल. आता बघा, कृष्ण जो आहे हा अतिशय शुद्ध आहे, परिपूर्ण आहे. आणि कुठलीही तुम्ही शुद्ध गोष्ट बघा, त्या शुद्ध गोष्टीला त्याचं स्वतःचं तेज असतं. म्हणजे आता तुम्ही सोनं सुद्धा बघितलं, सोनं समजा जर नुकतंच खाणीतून काढलेलं आहे तर ते साफ झालेलं नसतं आणि त्याच्यामध्ये चकाकी पण नसते. पण एकदा ती सगळी केमिकल प्रोसेस झाली आणि शुद्धीकरण झालं की बघा ते सोनं किती चकाकतं, किती चमकतं. म्हणजे शुद्ध गोष्टी ज्या असतात त्या तेजस्वी असतात. माणसांमध्ये सुद्धा बघा, काही माणसं संत जे असतात बघा ते केवढे तेजस्वी असतात, आपल्याला
जाणवतं की अरे हा जो माणूस आहे याच्या चेहऱ्यावर केवढं तेज आहे. आता संत हे कसे असतात, स्वभावाने शांत असतात, आनंदी असतात आणि या ज्या गोष्टी आहेत यांनी तुमच्या चेहऱ्यावर आपोआप एक तेज दिसतं. तर अशा तऱ्हेने आता सूर्य कसा आहे, सूर्य समजा जर एक रोगी आहे, म्हणजे फार पूर्वी 14th सेंचुरी 13th सेंचुरी मध्ये ग्रीसमध्ये अशी हॉस्पिटल्स असायची. समजा जर तुम्हाला स्किन इन्फेक्शन झालं तर ते काय करायचे की जिकडे पूर्ण वर म्हणजे रूफ त्यांची छप्र जी होती आणि ज्या भिंती होत्या तिकडे सगळ्या काचा होत्या आणि तिकडे ते रुग्णांना झोपवायचे आणि डायरेक्टली सूर्यप्रकाश त्या इन्फेक्शन वर पडायचा आणि हळूहळू नॅचरली ते इन्फेक्शन त्यांचं बरं व्हायचं. म्हणजे इकडे आता सूर्य जेव्हा इन्फेक्शनवर त्याचा प्रकाश पडतोय तेव्हा ते इन्फेक्शन सूर्याला लागणार आहे का, किंवा आपण असं म्हणू का आता हा जो माणूस आहे याला इन्फेक्शन आहे, याच्यावर सूर्यप्रकाश पडलेला आहे म्हणून मी आता सूर्यप्रकाशात जाणार नाही, सूर्यप्रकाश आता इन्फेक्टेड झालाय असं आपण म्हणत नाही. अगदी सूर्य कितीही लाखो करोडो इन्फेक्शन्स बरे करू शकतो पण तो स्वतः इन्फेक्ट होत नाही. अगदी त्याचप्रमाणे कृष्णही तसाचे अपाप बुद्धम म्हणतात की कितीही पाप आपण केलं, कितीही पाप केलं कृष्ण ते सगळं पाप धुवून टाकतो आणि त्याला स्वतःला काहीही ते पाप लागत नाही. म्हणून आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तुम्ही लवकर माझ्याकडे या. आणि कृष्ण आपल्यावर इतकी मालकी का दाखवतोय, तो आपल्याला सांगतोय जे काय तुम्ही खाता, जे काय कर्म करता, जे काय करता तुम्ही ते पहिल्यांदा मला अर्पण करा, मी भोगता आहे, मी सर्व काही आहे, असं कृष्ण आपल्याला का सांगतोय ते आता पुढच्या श्लोकात आपण ऐकूया. हरे कृष्णा. ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मनषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्णा. आता कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही माझे आहात, तुम्ही माझे सनातन अंश आहात, एटर्नल फ्रॅगमेंटेड पार्ट्स, तुम्ही माझे आहात. कृष्ण आपल्याला सांगतोय तेही सनातन हा शब्द इकडे वापरलेला आहे. इकडे सगळे शब्द या श्लोकातले महत्वाचे आहेत. आता आपण हा श्लोक ऐकून घेऊया नीट की आता कृष्ण जो असतो, कृष्ण विस्तार करतो आणि मग त्याचे जे अंश असतात ते 2 प्रकारचे असतात. एक प्रकारचे मी तुम्हाला सांगितले जे त्याचे स्व अंश असतात किंवा त्याचे डायरेक्ट एक्सपान्शन, मी तुम्हाला सांगितलं होतं त्यांना प्लिनरी एक्सपान्शन सुद्धा म्हणतात. ते कोण असतात, ते विष्णू तत्व असतात. म्हणजे राम, नरसिंहदेव, वामनदेव, वराह हे जे सगळे आहेत हे कृष्णाचे स्व अंश आहे आणि कुठलं तरी कार्य करायला किंवा लीला करण्यासाठी ते पृथ्वीवर अवतरित होतात. हे स्व अंश आहे. आणि दुसरे जे आहेत कृष्णाचा जो विस्तार होतो ज्याला सेकंडरी एक्सपान्शन म्हणतो किंवा विभिन्न अंश म्हणतो. हे विभिन्न अंश म्हणजे आपण सर्व आहोत, आपण आहोत. आणि आपण कसे असतो, आपली जी आपल्यामध्ये जी क्वालिटी असते आणि कृष्णामध्ये जी क्वालिटी असते सत चित आनंद,
आपल्यामध्ये सुद्धा ती क्वालिटी असते, सत चित आनंद. पण आपण कसे असतो, आपण अणु असतो. आणि कृष्ण कसा असतो, कृष्ण विभू असतो. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा तुम्ही समुद्र जर असेल, त्यातला पाण्याचा एक थेंब घेतला आणि लॅबोरेटरीमध्ये पाठवला, तर त्या थेंबाची जी कॉम्पोजिशन असेल, त्यात कुठले कुठले जे एलिमेंट्स असतील, थोडं मॅग्नेशियम असेल, थोडं सोडियम क्लोराईड असेल, आणि जे काय काय असेल त्याच्यामध्ये, ते त्या एका थेंबात जे काय असेल तेच समुद्रामध्ये असेल. म्हणजे दोघांची क्वालिटी वाईज सेम आहे, पण एक थेंब हा जो त्या समुद्राचा आहे त्याच्यामध्ये काही शक्ती नसेल जी समुद्रामध्ये आहे. समुद्र कसा आहे, तो एका बोटीला सुद्धा उलट करू शकतो. त्याची लाट अगदी 6 फूट त्याच्याही वर जाऊ शकते, पण ती शक्ती त्या थेंबामध्ये नसते. क्वालिटी एकसारखी असते. त्याचप्रमाणे आपली सुद्धा क्वालिटी वाईज किंवा आपण आपलं जे रूप असतं ते अगदी कृष्णासारखं असतं इन क्वालिटी. पण ते कधीही कृष्णा इतकं नसतं. म्हणजे कृष्णाची जी शक्ती आहे, ती जी शक्ती आणि आपली शक्ती याच्यामध्ये आपल्याला काहीही कंपॅरिझन करता येत नाही. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय आपण त्याचे सनातन अंश आहोत, एटर्नल. आणि एटर्नल म्हणजे शाश्वत. आपण त्याचे अंश आहोत. आणि आता बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करत आहेत. म्हणजे कृष्णाला माहिती आहे की आपण या शरीरामध्ये बद्ध आहोत आणि 6 इंद्रियांशी आणि मन हे आपण कठीण संघर्ष करीत आहोत. तर संघर्ष म्हणजे कोणता, काय संघर्ष आपण करतोय बघा. आता समजा जर एक मासा आहे, त्याला समजा जर आपण पाण्यातून बाहेर काढलं. आता पाणी हे त्या माशाचं नॅचरल एन्व्हायरमेंट आहे. पाणी तो पाण्यातच राहतो, बाहेर आला तर तो तडफडतो आणि जास्त वेळ जगू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपण नैसर्गिक आपल्या स्थितीमध्ये नाही. आपण नैसर्गिक स्थितीमध्ये नसल्यामुळे आपलं जे मन आहे ते त्याचा संघर्ष चालू आहे. त्याला कुठे जायचंय, त्याला जायचंय गोलोक वृंदावनाकडे. आत्म्याला कुठे जायचंय, गोलोक वृंदावनाकडे. पण इकडे ते मन काय होतं, इकडे सगळ्या ज्या इंद्रियांचे विषय आहे त्याच्याकडे बघून ते इकडे अडकतंय. हे जे आहे हे त्याच्यासाठी नैसर्गिक नाहीये. आणि याच्यासाठी इकडे म्हटलेलं आहे की मनासहित 6 इंद्रियांशी आपला संघर्ष चालू आहे की आपण अनैसर्गिक स्थितीमध्ये इकडे आहोत. आणि जी नैसर्गिक स्थिती आहे ती आपण आपल्या आत्म्याला देत नाहीये. आता इकडे बघा, इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय. आता आपली नैसर्गिक स्थिती म्हणजे काय, एकसारखं कृष्णाच्या स्मरणात राहायचं, कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी आपण काही कार्य करायची. आता तुम्ही बघा, आणि ते नैसर्गिक आकर्षण आहे, कारण आपला जन्म कृष्णापासून झालेला आहे, आपण त्याचे अंश आहोत. हे नैसर्गिक आपल्यामध्ये असलं पाहिजे. ज्याप्रमाणे आता झाडावरचं फळ, हे झाड पृथ्वीतून बाहेर आलं असतं, त्याच्यामध्ये पृथ्वी तत्व असतं, त्याच्यामुळे ते जे फळ असतं ते फळ पृथ्वीकडेच पडतं, खालीच पडतं. आता हे इकडे बघा एक हे दाखवलंय. म्हणजे आपण जेव्हा तुम्ही होळी पेटवता तेव्हा तुम्ही ठिणग्या बघता का, त्या आगीच्या ठिणग्या वर उडतात. म्हणजे अग्नितत्व सूर्याकडे ते
झेप घेतात, त्यांना झेप घेता येत नाही एवढी, पण मोमेंटरीली वर जाऊन ते खाली पडतात. म्हणजे ते सुद्धा झेप कुठे घेतात, अग्नीची ठिणगी येते ती पण अग्नी तत्वाकडे झेप घेते. त्याचप्रमाणे नैसर्गिक आकर्षण आपलं सुद्धा कृष्णाकडे असतं, ते फक्त आपल्याला जागृत करायचं असतं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. शरीरं यद् अवाप्नोति यच्चाप्योत्क्राम अतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातात. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आता समजा जर आपण फिरत चाललेलो आहे आणि एक सुंदर गुलाबाची बाग आहे, आपण लांबच आहोत, पण वारा जो आहे त्यांनी आपल्याला त्या गुलाबाचा सुगंध येऊ शकतो आणि मग आपण बागेमध्ये जातो. परत आपण जेव्हा खूप लांब जातो तो सुगंध आपल्याला येत नाही. तर अगदी त्याचप्रमाणे इकडे भौतिक जीवनामध्ये जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपल्याला एक कॉन्सेप्ट आपण आपल्या मनाबरोबर घेऊन येतो की आता मी बद्ध आहे, आता मी कुत्रा आहे, मला कुत्र्यासारखं भुंकलं पाहिजे, मला या जागेची राखण केली पाहिजे, मला कोणी दुसरं घरी आलेलं चालणार नाही, त्या माणसाला मी चावणार. अशा तऱ्हेने आपण बद्ध होतो जेव्हा आपल्याला एका तऱ्हेचं शरीर मिळतं तेव्हा. मग ही संकल्पना कुठपर्यंत चालते, जोपर्यंत आपण जिवंत असतो तोपर्यंत. ज्याप्रमाणे वारा काही किलोमीटरच किंवा काही मीटरच ते गुलाबाचा सुगंध घेऊन येतो, पण पुढे पुढे गेल्यावर तो सुगंध येत नाही. अगदी त्याचप्रमाणे या पूर्ण जीवनभर ही आपली संकल्पना असते, मी बद्ध आहे, मी पक्षी आहे, मी कुत्रा आहे, मी माणूस आहे, आता मी असं वागायला पाहिजे. आणि जेव्हा आपण देह त्याग करतो त्याच वेळेला ही जी संकल्पना आहे ही पूर्ण मिटते आणि आपण म्हणतो नाही, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे असं तेव्हा म्हणतो. तर आणि मग परत दुसरं शरीर मिळाल्यावर आपण परत बद्ध होऊन म्हणतो नाही, मी आता पक्षी आहे, आता मी आकाशात उडणार आहे. तर अशा तऱ्हेने एका देहातून दुसऱ्या देहामध्ये विविध संकल्पना आपण घेऊन जात असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 9. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. आता बघा, प्रकृती जी आहे ती एकदम काय म्हणतात तसं फायनेस्ट आर्किटेक्ट आहे. आता आपली इच्छा असते, आपल्याला इच्छा अनेक असतात. मग कृष्ण सांगतो प्रकृतीला की तू त्याला हे शरीर दे. मग शरीर देताना आपल्या इच्छा मनात ठेवून ती असं आपल्या शरीराची रचना करते, असं आर्किटेक्चर असतं की हे जे मन आहे हे मन मध्ये असतं आणि त्याच्या बाजूला या इंद्रियांचं असं आर्किटेक्चर असतं की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आता समजा जर मला माझ्या जागेचं खूप आहे, माझी जी जागा आहे त्या जागेमध्ये कोणी आलं नाही पाहिजे, कुत्रा उदाहरणार्थ. कुत्रा कसा असतो, तो आपली जी जागा आहे, आपलं जे घर आहे त्या घराचं राखण करतो. कोणी जर
त्या घरात आलं तर तो भुंकतो. मग त्याची रचना कशी असते बघा. तुम्ही बघितलंय का कुत्र्याचं नाक, त्याचे कान अतिशय तीक्ष्ण असतात. लांब असताना देखील त्याला त्या माणसाचा वास येऊ लागतो आणि मग तो उठतो आणि तो इकडे तिकडे बघतो. त्याला पायांची चाहूल लागते आणि मग तो भुंकायला लागतो. तर अशा तऱ्हेने अरेंजमेंट असते की जी आपली इच्छा असते त्याप्रमाणे ही अरेंजमेंट असते. आता एखादं गिधाड आहे, त्या गिधाडाला जे मेलेले प्राणी आहेत ते खायला आवडतात. मग हे जे गिधाड आहे, परत या गिधाडाचं नाकही खूप तीक्ष्ण असतं आणि त्याची विजन पण खूप चांगली असते, त्याला खूप लांबून सुद्धा दिसतं. अशा तऱ्हेने हे जे सर्व इंद्रिय आहेत त्यांचं जे आर्किटेक्चर असतं, अशा तऱ्हेने कन्स्ट्रक्शन असतं त्यांचं की तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा त्यांनी पूर्ण होऊ शकतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 10. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत, परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता जो ज्ञानी आहे तो काय जाणू शकतो की एखाद्या एक माणूस गेलेला आहे. आता हा जो माणूस आहे याला पुढे देह मिळणार आहे किंवा हा जो त्याला आता देह मिळालाय याच्या पाठचं कारण काय आहे हे सुद्धा तो सांगू शकतो. एकदा श्रील प्रभुपाद अमेरिकेमध्ये होते, कुठल्या तरी सी कोस्ट वर होते, तेव्हा तिकडे ते बघत होते की जे तिकडे ते डायव्हिंग वगैरे करतात ना, तर अशी तिकडे लोक होती, सर्फिंग आणि डायव्हिंग करत होती. तासन तास त्यांचं चाललं होतं. तर श्रील प्रभुपाद म्हणत होते पुढच्या जन्मात the next body is getting ready is going to be a fish body. म्हणजे पुढच्या जन्मामध्ये ते जलचर होणार आहेत हे निश्चित आहे. तर अशा तऱ्हेने ज्यांना ज्ञान चक्षु असतात ते ओळखू शकतात. इतरांना काय वाटतं, एखादा माणूस गेला की त्याची फ्युनरल वगैरे झाली, सगळं झाल्यानंतर मग ते काही काळ डिटॅच होतात, त्यांना डिटॅचमेंट येते, त्यांना वैराग्य येतं, पण ते किती वेळ असतं, थोड्या वेळ असतं आणि नंतर बॅक टू स्क्वेअर आहे, म्हणजे अगोदर आपण कसे होतो तसेच असतो. तर पण अशी जी माणसं आहेत यांना मूर्ख म्हटलेलं आहे आणि ही जी माणसं आहेत ज्ञान नसल्यामुळे ते काही काळ त्यांच्यामध्ये वैराग्य उत्पन्न होतं. पण हे ज्याला ज्ञान असतं तो असा विचार करत नाही, तो विचार करतो की हे जे शरीर आहे हे शरीर आता आत्मा जो आहे तो स्थलांतर करणार आहे, त्याला दुसरं शरीर प्राप्त होणार आहे. तर आपण जेव्हा समजा जर आपली गाडी असेल आणि ती मध्येच बंद पडली, आपण बघतो, उघडतो आणि आपल्याला समजत नाही, मग आपण कुठल्या तरी एका मेकॅनिकला घेऊन येतो आणि तो मेकॅनिक ट्रेंड असल्यामुळे तो पटकन गाडी दुरुस्त करू शकतो. तर अगदी तसंच आपल्याला सुद्धा ज्या लोकांना ज्ञानचक्षु आहे किंवा ज्यांना कृष्ण तत्व माहिती आहे किंवा आत्मसाक्षात्कार ज्यांनी करून घेतला आहे त्यांच्याकडे जाऊन
आपण सुद्धा ट्रेनिंग घेतलं पाहिजे, आपण सुद्धा शिकलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 11. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे चैतन्य महाप्रभू दाखवलेले आहेत आणि त्यांचे हे सगळे शिष्य आहेत. तर हे शिष्य काय करताय, चैतन्य महाप्रभू जसं जसं सांगताय तसं तसं ते ऐकताय. का तर त्यांना या भौतिक जगात राहायचं नाहीये आणि चैतन्य महाप्रभू जे काय सांगणार, जे काय सांगताय ते त्यांना आत्मसाक्षात्कार झाल्यामुळे, त्यांना ज्ञानचक्षु असल्यामुळे ते इतरांना गाईड करू शकतात. तर आपण सुद्धा अशा गुरूंचा आपण आश्रय घेतला पाहिजे. आता हे इकडे सूर्य चंद्र हे कितीदा तरी आलेलं आहे की सूर्यामधला प्रकाश मी आहे, की इकडे कृष्ण परत आपल्याला तेच सांगतोय की मी सर्वत्र आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहम् ओजसा उष्णामि चौषधि सर्वः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 13. मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे तो आपली देखभाल कुठल्या तऱ्हेने आणि कशी करतोय ते. आता इकडे बघा, समजा जर तुम्ही एक कलिंगड घेतला आणि ते वर फेकलं, आणि खाली पडल्यावर काय होईल, त्याचा सगळा चुरा होईल. आता इकडे बघा, कृष्ण आपल्याला सांगतोय की तो प्रत्येक ग्रहामध्ये शिरलेला आहे, प्रत्येक ग्रहामध्ये शिरलेला आहे आणि त्याच्यामुळे केवढे मोठमोठे ग्रह जे बिलियन्स ट्रिलियन्स ऑफ टन्स आहेत हे त्यांच्या जागेत, त्यांच्या कक्षेमध्ये किंवा त्यांच्या ऑर्बिट्स मध्ये ते फिरत आहेत. असं कधी झालंय का की चुकून एखादा ग्रह त्याच्या ऑर्बिट मधून बाहेर आलाय आणि मग कुठेतरी दुसऱ्या ग्रहावर आदळलेला आहे, असं झालेलं आहे का? नाही. मग हे जे आहे एवढे हे बिलियन्स ऑफ टन्स ट्रिलियन्स ऑफ टन्स वजन असणारे प्लॅनेट्स आहे, हे कसे काय अंतरिक्षामध्ये असे सस्पेंडेड राहू शकतात? त्याचं एकच कारण आहे की कृष्ण त्यांच्यामध्ये शिरून तो त्यांना त्यांच्या ऑर्बिट्स मध्ये ठेवत आहे. आणि मग आपल्याला इकडे या श्लोकातून असं समजतं की चंद्र जो चंद्रमा आहे किंवा चंद्राचा जो प्रकाश आहे त्याच्यामुळे जी आपल्याला निरनिराळ्या भाज्यांमध्ये निरनिराळी चव लागते ती कशामुळे आहे? ती चंद्राच्या प्रकाशामुळे होते. आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम् आश्रितः प्राणपान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो.
हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तो आपल्या स्थूल शरीराचं पालन पोषण कसं करत आहे. इकडे बघा कृष्णाने सांगितलंय मी वैश्वानर आहे, म्हणजे जे आयुर्वेदामध्ये जठर अग्नी म्हणतात, ज्यांनी आपलं डायजेशन होतं, पचन होतं, तो मी आहे. मग आता कृष्ण आपल्याला सांगतो की आपण चार तऱ्हेची अन्न खातो. ती कुठली? काही आपण चावून खातो, काही चोखून खातो, काही गिळतो आणि काही पितो. तर या हे जे चारी अन्न पदार्थ आहेत, याचं पचन कोण करतं? याचं पचन कृष्ण करतोय. ज्यांची पचनक्रियेमध्ये बिघाड असतो, म्हणजे आयुर्वेदामध्ये म्हणतात की हा जो जठर अग्नी आहे हा नीट काम करत नाहीये. तर म्हणून आपण नेहमी जेवण घेताना काय म्हणतो तुम्हाला माहितीये का? वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे आपण जे अन्न घेतोय, जे आपण खातोय, ते आपण हवन करतोय. आपण हे जी वैश्वानर आहे, त्या वैश्वानराला, कृष्णाला आपण हे अन्न अर्पण करतोय. उदर भरायला आपण खात नाहीये. आणि म्हणून हा जो 15वा अध्याय आहे, तुम्ही जर बघितलं असेल, अनेक आश्रमांमध्ये जेवायच्या अगोदर हा अध्याय म्हणतात. कारण इकडे कृष्णाने सांगितलंय की तुमच्या अन्नाचं पचन मी करतो. आता पुढच्या श्लोकामध्ये बघूया की कृष्ण आपल्या सूक्ष्म शरीराचं पालन आणि देखभाल कसं करतोय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहम् एव विद्यः वेदान्तकृद्वेव विदेव चाहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय मी कुठे आहे? मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. माझ्यापासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होतात. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हा एक रिसर्चचा टॉपिक आहे की हृदयामध्ये मी स्थित आहे. आपल्याला काय वाटतं? स्मृती, ज्ञान, विस्मृती हे मेंदूचं कार्य आहे. पण असं आपल्याला शास्त्रामध्ये असं समजतं की हृदयामध्ये कृष्ण स्थित आहे आणि त्याच्यापासून आपल्याला स्मृती, ज्ञान आणि विस्मृती मिळते. आणि मग मी तुम्हाला 18व्या अध्यायात गोष्ट सांगणार आहे, पण आता थोडीशी सांगते. तुम्हाला माहिती असेल की दक्ष प्रजापतींनी यज्ञ केलं होतं आणि त्यांनी सतीला आणि शंकराला बोलवलं नाही. पण तरीही सती तिचे वडील असल्यामुळे शंकराकडे हट्ट केला आणि ती आली. आणि मग तिने बघितलं की तिचा खूप अपमान झाला आणि शंकरासाठी काही आसन नव्हतं आणि सर्वांना बोलवलं होतं. म्हणून योग निद्रेद्वारे तिने तिचं शरीर जाळलं. मग ते झाल्यानंतर आणि देहाचा त्याग केला. मग ते झाल्यानंतर शंकर तिकडे आला आणि त्यांनी दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद केला. आणि शिरच्छेद केल्यानंतर
त्याच्यानंतर ब्रह्मदेवानी सांगितलं हे यज्ञ चालू केलंय, आता हे पूर्ण तर झालं पाहिजे, म्हणून त्याच्यावर बकरीचं डोकं दक्ष प्रजापतींवर ते लावतात. आता ते लावल्यानंतर सुद्धा त्याला ती स्मृती असते की मी चूक काय केलंय. तो यज्ञ तर पूर्ण करतो, शंकराची माफी मागतो आणि नंतर दक्ष काशीमध्ये जाऊन तो प्रायश्चित करतो. मग श्रील प्रभुपाद म्हणतात की डोकं होतं बकरीचं. मग त्या दक्ष प्रजापतीला ही स्मृती ज्ञान हे कसं काय आलं, तर आपल्याला समजतं की कृष्ण जो हृदयामध्ये स्थित आहे तो या तिन्ही गोष्टी प्रदान करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 16. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. श्लोक नंबर 17. या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहे जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. तर आता 2 तऱ्हेची माणसं असतात किंवा 2 तऱ्हेचे आत्मे असतात असं आपण म्हणूया. एक च्युत आणि एक अच्युत. तर च्युत किंवा क्षर आणि अक्षर. क्षर म्हणजे काय असतात की जे भौतिक जगामध्ये असतात आणि ते कृष्णाच्या विस्मरणात असतात. यांचं नेहमी पतन होतं आणि असे जे मुक्त आत्मे असतात जे गोलोक वृंदावनामध्ये किंवा वैकुंठ लोकामध्ये असतात ते कसे असतात, त्यांचं कधीच पतन होत नाही. का? कारण ते कृष्णाच्या नेहमी स्मरणात असतात. त्यांना आपण अच्युत किंवा अक्षर म्हणतो, ज्यांचं कधीही पतन होत नाही. जे क्षर असतात ते फॉल्स आयडेंटिटी मध्ये असतात, त्यांच्यात मिथ्या अहंकार असतो, मी करता आहे, मी भोगता आहे. आणि जे अच्युत असतात किंवा जे अक्षर असतात ते कृष्णाला कधीही विसरत नाही आणि त्यांच्यामध्ये ते नेहमी स्मरणात असतात की मी कोण आहे, मी कृष्णाचा सेवक आहे. भोक्ता कोण आहे? कृष्ण आहे. आणि या दोन्हींच्या पलीकडे कोण आहे? या दोघांनाही या दोघांचं पालन पोषण, या दोघांची देखभाल करणारा कोण आहे? या दोघांच्या वर कृष्ण आहे. म्हणजे आपल्याला समजतं की या भौतिक जगात म्हणजे फक्त क्षर नाही, जे मुक्त जीवात्मे आहेत त्यांची सुद्धा देखभाल कृष्णच करतो. त्यांचं सुद्धा पालन पोषण करण्याची गरज असते. त्यांच्या सुद्धा काही इच्छा असतात, त्या सर्व कृष्ण पूर्ण करतो. तर संस्कृतामध्ये अ आणि क्ष ही 2 अक्षर आहेत. अ आणि क्षच्या पलीकडे कृष्ण आहे, म्हणून त्याला अधोक्षज असं म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरात् अपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथिता पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की मी पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. का? कारण मी सर्वश्रेष्ठ आहे. मी च्युत आणि अच्युत यांच्याही पलीकडे आहे. आता मी दिव्य आहे, सर्वश्रेष्ठ आहे. आता कृष्ण फक्त आपल्याच ब्रह्मांडात किंवा फक्त आपल्याच पृथ्वीवर प्रसिद्ध आहे का? नाही. असंख्य ब्रह्मांडात
जितकी ब्रह्मांड आहे त्या सर्व ब्रह्मांडात कृष्ण प्रसिद्ध आहे. तर श्रील प्रभुपाद सांगतात, तुम्हाला हवी आहे का प्रसिद्धी, मग तुम्ही कृष्णाला तुमच्या जीवनात घाला. तुमच्या जीवनात घातल्याबरोबर बघा तुम्हाला सुद्धा किती प्रसिद्धी मिळेल. तर आता बघा, आता पर्यंत कृष्णाने काय सांगितलंय, मी तुमच्या स्थूल शरीराचं रक्षण करतो, मी तुमच्या सूक्ष्म शरीराचं रक्षण करतो, आणि तुमचा जो आत्मा आहे ना त्या आत्म्याचं सुद्धा मीच रक्षण करत असतो, मार्गदर्शन मीच करत असतो. तुम्ही प्रत्येक तुमच्या असंख्य इच्छा असतात, तुम्ही एकसारखं स्थलांतर करत असता, तरीही मी तुम्हाला सोडत नाही. तुम्ही जिकडे जिकडे जाता, जे जे शरीर मिळतं त्या शरीरामध्ये तुमच्या बरोबर, तुम्ही जीवात्मा आहात, तुमच्या बरोबर मी परमात्मा म्हणून तुमच्या अगदी शेजारीच असतो. आणि हे जे कृष्ण आपल्याला सांगतोय, हे म्हणजे तो संबंध सांगतोय, त्याचा आणि आपला काय संबंध आहे. आणि मी सांगितलं ना की कृष्ण आपल्याला एकसारखी मालकी दाखवतोय. का दाखवतोय, आता समजा जर खूप लहान मुलं असतील जी KG मध्ये वगैरे आहेत आणि ती शाळेत जातात, शाळेतून त्यांचे पालक 2-3 तास झाले की त्यांना आणायला जातात, अगदी लहान मुलं. तर मग ती जेव्हा आणायला जातात तेव्हा त्या मुलांना खूप आनंद होतो, लगेच आपल्या आई बाबांकडे जातात. आता कुठलेही आई बाप असे आहेत का की अगदी KGतली मुलं आहेत आणि ते असा विचार करतात का आज मी जाऊ दे, राहू दे तो शाळेतच, मी त्याला आणायला जाणार नाही. सांगा बरं, असा कुठला तरी पालक विचार करेल का की मी आणायला नाही जाणार, तो आता राहू दे तिकडे, असा कुठला तरी पालक म्हणेल का? सांगा. नाही म्हणा नाही. आणि कुठलाही जो मुलगा किंवा मुलगी आहे तो असं सांगेल का की मला माझ्या घरीच जायचं नाहीये, मला इकडेच राहायचंय, तोही म्हणणार नाही. तर अगदी त्याचप्रमाणे आपण कृष्णाचे अंश आहोत, तेही काय सांगितलंय, सनातन अंश आहोत. म्हणजे आता इकडे आपली जी मुलं आहेत किंवा आपण एखादी आई आपल्या मुलाला शाळेत आणायला गेलीये, तो मुलगा काही तिचा सनातन अंश नाहीये, आता तो टेम्पररी आहे, या शरीरापुरता तो तिचा मुलगा आहे. एकदा त्या आईनी शरीर बदललं, मुलांनी बघितलं की त्यांचं काही नातं नाहीये, स्थलांतर तर होतच असतं. पण इकडे आपण कोण आहे, कृष्णाने शब्द वापरला, तुम्ही माझे सनातन अंश आहात. मग म्हणून तो आपल्यावर मालकी दाखवतो की चला चला इकडे राहू नका, तुम्ही माझ्याकडे या. आणि मार्ग सांगतोय तो आपल्याला की तुम्ही जे काय कर्म कराल ते मला अर्पण करा, जे काय तुम्ही खाल ते मला अर्पण करा. मी त्याला एवढी काळजी आहे, जणू काय आई आपल्या त्या छोट्या मुलाला सांगते की तुझे कोण मित्र आहेत ते तू मला सांग, तू कोणाकडे खेळायला जाणार आहेस मला तू सांग, तुला अभ्यास का करायचा नाहीये हे पण सांग, तू काय खातोस ते मला दाखव, कोणी तुला शाळेत काही दिलं तर मला दाखव किंवा मला सांग आणि मग खा. म्हणजे इतकी आई सांगत असते, रस्त्यात कोणी भेटलं बोलू नकोस, कोणी काही दिलं तू खाऊ नकोस. तर अशा तऱ्हेने कृष्ण आपल्यालाही तेच सांगतोय. माताजी मी येते थोड्या वेळात. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, मी म्हणून जाते. यो मामेवम् असम्मूढः जानति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझा भक्तीमध्ये
सॉरी तो माझ्या भक्तीमध्ये परिपूर्ण संलग्न होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता ज्याला हे समजतं की माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे, आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे, हे जेव्हा त्याला समजतं तेव्हा तो पूर्ण तऱ्हेने भक्तीमध्ये संलग्न होतो, भक्तीमध्ये व्यस्त असतो, तो इतर काहीही करत नाही. म्हणून इकडे आपल्याला शंकर हे कृष्णाच्या संकर्षण रूपावर एकसारखे ध्यान करत असतात. काही ठिकाणी लिहिलंय की शंकर आहे ते रामावर ध्यान करत असतात. तर जेव्हा आपल्याला समजतं आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे, तेव्हा आपण पूर्णपणे भक्तीमध्ये व्यस्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आता कृष्णाने सांगितलं की वेदांचा सार किंवा परम गुह्य गाभा काय आहे की तुम्ही माझ्या भक्तीमध्ये व्यस्त राहा, तुम्हाला माझी प्राप्ती झाली पाहिजे. तर हे जो जाणतो तो त्याप्रमाणे प्रयत्न करतो आणि त्याला माझी प्राप्ती होते. तर अशा तऱ्हेने आता हा अध्याय झालेला आहे. इकडे तुम्हाला ही लीला माहिती, इकडे ही ब्रह्मविमोह लीला माहिती आहे का तुम्हाला सर्वांना? नाही माहिती. नाही बरं. तर एक दिवस काय झालं, ब्रह्मानी बघितलं की हा जो कृष्ण आहे, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड आहे, हा इकडे वृंदावनात आपल्या मित्रांबरोबर खेळतोय, खातोय आणि तो काय करतोय, आपल्या डाव्या हातात दही भात घेतोय आणि तो इतरांना देतोय. तर ब्रह्मदेवाला वाटलं शक्य आहे का की कृष्ण हा जो लहान मुलगा आहे हाच खरोखर आहे का कृष्ण? कारण असं कसं तो करू शकेल? आणि त्याचे जे मित्र आहे त्याला जे काय देतायत तो ते खातोय, त्याला उष्ट जरी दिलं तरी तो खातोय. तर हा खरंच हा सर्वश्रेष्ठ असू शकेल का? म्हणून तो ब्रह्मदेव विचार करतो की आता आपण बघूया, मी एक ट्रिक करतो, मी एक युक्ती करतो आणि मला समजेल की खरोखर हा सर्वश्रेष्ठ आहे का. म्हणून कृष्ण जेव्हा त्याच्या गायींना आणायला जातो तेव्हा इकडे हे सगळे मित्र जे असतात कृष्णाचे बालगोप, त्यांना हरून ब्रह्मदेव घेऊन जातो आणि कृष्ण खूप लांबपर्यंत जातो आणि त्या गायी सुद्धा घेऊन जातो. त्याला गायी दिसत नाही म्हणून तो परत फिरतो आणि परत जिकडे त्याचे मित्र बसलेले होते तिकडे आल्यानंतर परत तो बघतो, अरे तिकडे सुद्धा कोणी नाहीये, मग कुठे गेले हे सगळे? मग त्याला लगेच समजतं की ब्रह्मदेवानी हे केलेलं आहे आणि कृष्ण काय करतो, स्वतःचा विस्तार करतो आणि विस्तार केल्यानंतर तो ते जे गोप होते, त्या ज्या गायी होत्या जशा दिसत होत्या तशाच आता तितकेच गोप, तितकेच गायी निर्माण होतात आणि ब्रह्मदेव चकित होतो की मी या सर्व गायी आणि या मुलांना हरून घेऊन गेलो तरी देखील इकडे तशाच गायी, तशीच मुलं आहेत. आणि मग कृष्ण त्या सर्वांना घरी घेऊन जातो आणि मग भागवतात असं वर्णन आहे की हे जे कृष्णाचे विस्तारच होते त्याच्यामुळे त्यांच्या घरी त्यांचे जे आई वडील होते, जे बालगोप होते, त्यांना त्यांच्या मुलांबद्दल
खूप जास्त प्रेम वाटू लागलं, खूप जास्त. आणि मग ब्रह्माचा त्यांनी अगदी एक क्षणभर म्हणा हे कार्य केलं, पण तोपर्यंत पृथ्वीवरचा 1 वर्ष गेलं. आणि मग ब्रह्मदेवानी कृष्णाची माफी मागितली आणि स्तुती केली. आणि मग ते सगळे जे त्यांनी हरून घेतलेल्या गायी आणि जे बालगोप होते ते परत दिले. आणि तोपर्यंत 1 वर्ष गेलं होतं. आणि मग ब्रह्मदेवांना खूप वाईट वाटलं की आपण असं केलं, म्हणून प्रायश्चित करायला ते फिरत फिरत गेले आणि ते मायापूरला आले. आणि तिकडे ते ध्यानास्थ बसले. आणि मग तिकडे त्यांना कृष्णाने सांगितलं की मी परत चैतन्य महाप्रभू जेव्हा जन्म घेईल तेव्हा मात्र तू हरिदास होशील. हरिदास ठाकूरांची मी गोष्ट सांगितली ना तुम्हाला. आणि तेव्हा त्या चैतन्य त्या माझ्या अवतारामध्ये तू माझा अत्यंत प्रिय आणि खूप आवडता असशील. तर अशा तऱ्हेने हरिदास ठाकूर होते ते चैतन्य महाप्रभूंना खूप आवडायचे. त्यांना नामाचार्य म्हणायचे ते, कारण ते एक सारखं नाम घ्यायचे. मग जेव्हा त्यांनी देहत्याग केला तेव्हा स्वतः त्यांचे जे अंतसंस्कार होते ते स्वतः चैतन्य महाप्रभूंनी केले. तर ही गोष्ट खूप छान आहे. ब्रह्मदेवानी जी स्तुती केली आहे ती पण खूप छान आहे. तर आता तुमचे काही प्रश्न आहेत का? इकडे मला कोणाचा तरी हात वर दिसत होता. हँड रेज नाहीये.